अजून जरा लाईव्ह तुमका दिसाक लागलो की माका एक फक्त कमेंट करून सांगा. आता आताच व्हिडिओ हा थांब थांब. अरे कोलंबीचा सुक्या बोल. म्हणजे कांद्यात परतून. हा कांद्यात, हा कांदा टोमॅटोतली लाईव्ह दिसत नाही पटकन कमेंट करा, नाही तर मग कळणार नाही लाईव्ह चालू हा की नाही. साहित्य काय? आता येऊन गेलंय मी लाईव्ह, पण आताच महत्वाचा व्हिडिओ हा म्हणून परत येऊचा लागला. हाय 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 नशीब लाईव्ह येता ना, म्हणजे मी दिसतंय ना. हा आत्ताच मी 5 मिनिटापूर्वी आम्ही इलाव लाईव्ह, पण आता दुसऱ्या वेळी एक लाईव्ह येऊचा कारण वेगळा आणि महत्त्वाचा. आता माझा जास्त आवाज करत नाही. भूतू पुष्पा ताईची रेसिपी चालू झालेली आहे आणि बाबल्याक ठेवले आज मी खास शूट करू. आणि आता काय त्यांची मजा येणार. आता तुमका बिहाइंड द सीन ह्या तुमका मालवणी रायतर कधी दिसत नाही, तर बिहाइंड द सीन काय आमची मजा मस्ती चालू असतात ती आता तुमका दिसणार आहे. चला चला बघूया. चल सुरुवात. टोप ठेवलं, चुलीवर ठेवलं, तो दिसतात त्याच्यात तेल घालूचा 2 चमचे. 2 चमचे तेल. चमचा जरा मोठा. मग पहिल्यांदाच बनवतं की ह्याच्या आधी बनवलं असतं ती? पहिल्यांदाच हा म्हणजे ट्राय यायची रे, पहिल्यांदाच बनवतात. तर हे बघा सुरुवात झाला. तेल तापत ठेवलेलं आहे बघा, चुलीवर तेल तापत ठेवलेलं आहे. आणि काय लाकडा कमी पडतं ते का आणि बाबलो लाकडा देता. हे बघा एका सगळा माका सांगायचा लागता. मेन म्हणजे साहित्य दाखवलं. साहित्य झाला दाखवून हे काय म्हणतं. 4 कांदे, 1 टोमॅटो, 10-12 लसणीचे पाकळे, आला. मिक्सर का लावलेले आहेत ते पाकळे? नाही, मसाला केला त्याच्या ठेचला. किसणीवर किसून. हा किसणीवर किसून. अरे भारीच मग, या पुणग्यापेक्षा भारी आहेस मग तू रेसिपी बनवणारा. त्या पुणगे कसा हरी चवत नाही रोली. तर चला सुरुवात. तेल तापून झालेला आणि आता पुष्पा काय टाकूचे ह्या विचारात कांदो टाकणार. कांदो म्हणजे माहिती आहे रे, थोडीफार माहिती आहे बघा. एवढ्या काय कुळा नाही. आणि इकडे मला लाईव्ह बघतच असतात. हे बघा हे बघा हे बघा हे लाईव्ह करता माझा पाठसून. तर आता कांदो टाकता परतूच त्याला. कोण पंकज भावाची टेस्ट करणार आल्यावर. तर ही खास पुष्पा आमच्या भावासाठी रेसिपी चाललेली आहे. आणि बघित असले तर माता गाडी घालीत असते ककड्याची. ढवळ गो व्यवस्थित. आज चांगलं भाजा पोया पुणग्या नाही मागसून डायरेक्शन देऊ तुका. आता टमाटर टाक लगेच. भारीच हुशार म्हणजे ह्या एक नंबर रेसिपी बनवता. जास्त टाइमपास करीत नाही रे, ह्या टाइमपास ढवळून देता काहीतरी. म्हणजे ही कशी रेसिपी आहे माहिती आहे, झटपट. जे का कामावर लगेच जायचं असतात, कामात जॉब वगैरे जायचं असतात ना, त्यासाठी ही रेसिपी आहे. काय तुमचं सांगणार मी नंतर सांगतले. आता ती बघ शेवट रेसिपीच्या शेवट सांगतो. मेन आधी रेसिपीचं नाव काय ठरला तर आधी बघता. रेसिपीचं नाव ठरला काय माहिती रेसिपी. अगो काय बनवतो ता तरी सांग. हे बघ लाईव्ह आहे आता. टमाटे, कांदा, कोलमी काढ. काय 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 बोललं. कोलमेन काढल्या कांद्याचा आणि टोमॅटोचा मारा असा असा. पुष्पान काढल्यान मारा. चुकला मला काहीतरी. पुष्पान काढल्या कोलंबीचा मरान.
माका सुधीरच नाही काय. लोक बघतात हा पुष्पा व्यवस्थित लाईव्ह. आता मालवणी नाही तर आम्ही अकडेच तकडे करता, होय काय करू शकत नाही आहो. पुष्पा आमची खरंच साधी साधी आणि गरीब गाय आहे. हम्म. फक्त ती जरा मी असल्यावर जरा बडबडता. थांब गो कॅमेरा बऱ्याच दिवसांनी आज माझ्या हातात कॅमेरा असल्या कारण भांबवाग झालेला त्यामुळे गोंधळ झाला. पुस त्याची लेन्स पुस पहिली. पुष्पा काय होता, लोक वाट बघतात. कमेंट त्यात वेळ जातो ना तर टमाटो आणि कांदे या करू. हा मग ता कळत नाही गो भाई. लोक विचारतात कधी. नाही होताला. हा मग तू विचारतात कधी होणार पुष्पाताई, कधी होणार, किती टाइम ढवळतेच आहे. चांगलं कांदा टमाटो नरम करून थांब थांब थांब. काय ग आता बोल. कांदा टमाटो चांगलं नरम. ताट बोल जरा. पुष्पांचा लाजता जरा त्यामुळे तसा आता. हा हे बघा. कॅमेरा घालतं की काय रे पुतू. कांदा आणि टोमॅटो असं मस्त पैकी भाजून फ्राय या केलं ना, एका लालसर रंग दिलेला आहे ना. मग आता हा हे बघा आग वगैरे कमी करायची आहे, जास्त झालेली आहे. नाहीतर गॅस ठेवशाल मोठो आणि जाशाल बाहेर तसा नको करू. फोनवर हा तो फोन बाजूक ठेवायचो झालं तरी माझ्या मी बघा आता बाजूक ठेवलं. हा तरी बघा आता पुष्पान खरी स्माइल दिलेली आहे. मनापासून बनवता पण मनापासून पुष्पा खरंच बनवता. एक नंबर. आणि ते तो स्वाद त्या आता रेसिपीत उतरला. हे खरं महत्व. तुम्ही रेसिपी किती किती भारीची करा किती पण मसाले घाला. त्याचा काय उपयोग नसतात जेव्हा आपण मनापासून जेव्हा बनवणार, आतून जेव्हा रेसिपी बनवणार तेव्हा ती त्याच्यात खरी चव उतरणार. आज उतरली. मीठ किती घाला, हा. खाली होत नाही तळली तरी होत. आज उतरणार आपण चव, आज दिसता जा. आज ते गोवासाठी आहे स्पेशल. होय गो त्यांच्यासाठी आहे ती. ह्यांच्यासाठी. अहो घ्या की म्हणजे म्हणजे वाढून घेणार त्यासाठी रे. पुष्पाताईची स्माइल भारी आहे. तर अशा प्रकारे हे बघा मस्तपैकी फ्राय करून झालं, लालसर रंग येईल बघा. आणि आता झाला अजून नाही म्हणतात शा म्हणतात आज होईत बाबा थांब रे. मॉप दिवसांनी मी कॅमेरा आणि त्याने हात चमचो हाते दोघा पण आता नवीन बऱ्याच दिवसांनी बऱ्याच लिहित. दिवसांनी आज गावला मरणात गावला. थांबा थांबा मका सांगा आधी गो. हा. मसाले विसरले तुझ्या आधी सांग. ना सांगतो. हा, सांगतोय ना. नाही तर टाकशील. नाहीतर आधी टाकशील मी शोधित राहणार बुवा टाकलंच नाही. हो इच्छा पुन्हा रे काय असा केला असता. हा महत्वाची गोष्ट. आता थांबा मालवणी रायताच्या बऱ्याचशा व्हिडिओ तुमका बाबलो दिसणारच नाही आता. बस आता म्हणजे नसताच ह्यो आता ह्या रेसिपीत फक्त दिसतात. याचं मेन कारण म्हणजे रेसिपी करताना अख्खी माती करतात. कधी काय टाकतात, किती प्रमाणात टाकतात, त्याचं काय प्रमाण काय काय करतात त्या करतात. माका एडिट करताना एवढा ह्याचा माती असता म्हणून आता मालवणी रायताचा मी करतोय फक्त. ह्यो कधी कधी एका देतोय फक्त. आज कसा आज पुष्पा म्हणून त्यांना कॅमेरा धरला ना, कारण की दोघा पण आता पूर्ण कोलंबीची वाट लागणार म्हणून बसली आहेत ती. काय नाही हा थांब थांब पुष्पा बोलला काहीतरी. काय वाट लाईत नाही. नाही आता बरोबर रेसिपी हा विषय माझा नाही, माझा खाना या विषय आहे. मी चव सांगू शकते कशी होता ती, म्हणून मी खास आहे. ते मसालो खयचो टाकता या टाकता हे विचारत नसतो. गेल्या टायमात त्यांनी हिरवो मसालो टाकलेल्यानी. असलो हिरवो कलर पण नव्हतं पण हिरवो मसालो. पण दोघातल्या एकान पण त्याचं स्पष्टीकरण दिलेलं नव्हता. काय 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 पूनमताई कुठे आहे? अमेरिकेला आहे पूनमताई या रेसिपीत नाही आहे. ती आता बाहेर गावी आहे जरा. तिला बाहेरगावी मागणी आली आहे. हा जरा घे जरा कशा घाल तू. चालू ठेवू पुन्हा पण चालू नको. त्या पुन्हा आम्ही दाखवित नाही पहिलाच सांगता जा परत घातलेला तर दाखवित नाही. तुम्ही पण दाखवायचं नाही तसं आपल्या गव्याचा नुसार घालायचा. समजावून घ्या लेकरा नवीन मन चुकता त्यांचा वर खाली होता. आम्ही त्यांच्या एडिट मध्ये सगळं ऍडजस्ट करून घेत आहोत. कांद्याक जरा बारीक करता ठेचता. 10 मिनिटं झाली लाईव्हची. भाजी पावतो देऊ की तो
कांदो या टाव्या हे 10 मिनिट 11 मिनिटं होतील तर लाईव्ह का पुणग्या मध्ये तो कांदो गरम हो पुणग्या सांग ना काय वाजलं होतं. खरं नाही तिथं त्याच्यात तो टमाटो मेलो शिजा मग तो टोमॅटो आधी कशात टाकलं लक्षात नाही दिला टाकून आधी काय चांगलं तो पण नरम कधी रेसिपी होणार कांद्यामुळे टमाटो माराय गावलो उतून हे पहिली गोष्ट हा, टोमॅटो जरा नंतर टाकू भय होतो पण पूनमताई डिरेक्शन देऊक नाही म्हटल्यानं पुष्पान आपल्या हे बघा अशी धांदळ असता आमची रेसिपी करताना. थांब मी आहे, तू बघू नको माझ्याकडे हो चालूच होईच नाही तू हो चालू बॅटरी बाहेर कॅमेरा चालू करू छा अरे चार्जिंग बंदा काढ आधी. छा चालूच होईच नाही. तोपर्यंत कांदो या झालो करा आपलो. थांब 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 हा तर झालो भाजून झालो समजा थांब थांब धीर धर मी आहे ना आमचं. हा तर हे बघा कांदा आणि टोमॅटो भाजून लाल झाले म्हणजे व्यवस्थित भाजलेलं. हा तर आला आणि लसूण आता एकत्रच करून टाकणार. मग हुशारच होतो पुणग्यार काय नाही एक पुणग्या तर एक एक टाकत राहू काय माझं त्याच्यात वेळ जातो तुझ्यावर काय नाही तू झटपट भाजी बनवतो सगळं म्हणजे असं. तर टाकून घेतलेलं आहे बघा आला आणि लसूण घेतली किसून आणि पुष्पाने टाकली फेकून ठेचून कमेंट बघ कोलंबी भांड्यात लाईव्ह चालला आणि ह्यो मारता आकडे माझा माराच काढलाय ना. कोलंबी भांड्यात काय काय कही गेली भारी होती. कोलंबी भांड्यात जीव कधी देणार भांड्यात नाही टोपात जीव देणार आमच्या. हम्म. तरी बघा इकडे मस्त बघा असा एकत्र करून असा मस्त त्याला स्वाद आलेला आहे. वासा मसाला टाकता की नाही माहित नाही मसाला टाकतोय म्हणजे किती प्रमाण किती आहे का 1 टीस्पून 2 टीस्पून 3 टीस्पून हा टीस्पूनचा चमचा आहे हो. होय टीस्पूनचा जातो. हा हे बघा भरभरून कसलो मसालो तो सांग बाबा. मालवणी मसालो हा असं सांग बाबा माझा काय कळत नाही त्याच्यातलं तेवढं. तो बाजको आमचं मालवणी मसालो पुणग्यान बनवलेलो आणि बघा ह्यो पुष्पा फुकटचो वापरता मसाला करून पुष्पा आपलं टाकता बरं. हे बघा हय आमची ही एक रेसिपी चालू आहे आणि टाकलेलो ही बघा ही दुसरीकडे हे दुसरे शेपट भाऊजी काय बनवतात काय बनवतास हा पिठी. आज सगळंच जेवण बाकी सगळी बनवतं पुणग्याक आराम माझा म्हणजे. आणि दुसरे भाऊजी बघितलाच मगाशी कोलंबी फ्राय करून गेले आता ते फिराक. किती रुपयाची आहे ही कोलंबी 100 रुपयाची. माका नाही माहित किती रुपयाची. तुका माहित नाही बघा मस्त पैकी धुवून ह्याच्यात मीठ घातलेला ना. हा हे बघा ह्याच्यात मीठ घालून घेतलेला धुवून झाल्यावर म्हणजे मुरत ठेवलेली होती मिठाच्या मीठ टाकून फेक टाक. कोलंबी विचारतं की कधी टाकू म्हणून. हा हे बघा मोठी आहे रे साधारण ना मीडियम साईज आहे. तुका कसं वाटतं म्हणजे तू पहिल्यांदाच करतोस बघा त्यामुळे एकाच ठिकाणी 2 रेसिपी ही एक हा ही एक. कसं वाटतं बरं म्हणजे चांगलं वाटतं. कोलमी को वाटतात कोणतरी म्हणजे तुम्ही कोणाक वाटतात कोणाक बरं वाटतात कोलंबी की तुका की पुणग्याक 3 ऑप्शन आहेत पटकन. आज बरा कसं बरं वाटा म्हणजे शेप बदललो त्याचा जीव काढणारच तू आता कांदो काढलंस तू बघ कोलंबीचं काढून नको की आपण आता कोलंबीचं काढतो म्हणून बरा कोणाक वाटता कोलंबेक तुका की पुणग्याक. तर अशा प्रकारे ही बघा मस्तपैकी व्यवस्थित कोलंबी एकत्र करून पुष्पा ढवळतात. ढवळू कोई का हा, आता डाका मारतोय
आणि ढाकण ठेवणार म्हणजे झाकण ठेवणार. ढाकण नसलंच तर कळायचं नाही एखाद्या नवीन ढाकण इला म्हणती उलट सुलट आहे माझं असंच असतं. म्हणजे मी एक व्हिडिओ कलरचा पोखर वरचे करूक मला परवडतं. त्याच्यात मी माती घालतोय. पुष्पे झाला ना? पुष्पा आहे का? थांब बस रे बाबा, मी सांगते. तर अशा प्रकारे पुष्पा आता किती वेळ ठेवायचं झाकण? ताई किती वेळ ठेवायचं आहे झाकण? 10 मिनिटं. 10 मिनिटं ठेवायची. आग कमी करून ठेवा. हे बघा आम्ही निखाऱ्यावर ठेवली आहे. नशीब बोलला नाही, पुणग्या विचारून सांगतोय. नाही तर केल्या नसतं. आणि ताई मग पुढची तुमची रेसिपी मुळ्याच्या भाजीची खूप मस्त केली ना आपण. म्हणजे यांच्यावरची गडबड नाही. हे असले की कारण त्याचे गोंधळ जातात. सगळ्याचा मध्ये वाटोळा करतो. मिठाचं मीठ टाकलं मीठ टाकू जागी होय. का आधीच बघ ठरव. त्या कधी टाकूचा थोड्या वेळ माहिती टाकणार. थोड्या वेळ म्हणजे वाप लागा नाही जरा. लोक आधी टाकतात पण तुझं विचित्र रेसिपी जो ॲप आहे ना त्यामुळे त्या नंतर टाकू. लगेच कसा मीठ टाकणार? नाही तुझा बरोबरच आहे. बाबू आणि विनय तुमची पण काहीतरी रेसिपी दाखवा. काय रे पुष्पा ताईला फक्त तुम्ही चिडवता. थांब आता ह्या बंद करते बाई. हा थांब. तर अशा प्रकारे आम्ही ठेवली आहे. पुष्पा ताई आता आग फुकता म्हणजे थोडीशी आग व्हावी आहे. मंद आचेवर ठेवायचा आहे. मंद आगीवर ठेवायचं आहे बघा. पण तुम्ही काय पण म्हणा जी आपण रेसिपी चुलीवर बनवतो तिची चव वेगळीच असते. आणि तुम्ही गॅसवर बनवा किंवा बाकी ह्याच्यावर बनवा याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. आणि त्यात पुष्पाताईन बनवलेलं म्हटल्यावर तर मग विशेष सोडा पुणग्यात हे काहीच नाही. काम त्या का काहीतरी व्हाया. ह्या मागचा सकाळ त्याच्यात मी सांगायला जाणार मी करीत नाही. माका मरा कंट्रोल येतात रेसिपी माझा घरचा काम राहतं रेसिपी म्हणा आपला. महत्वाच्या कमेंट काय गेली मग अशी एक कमेंट काहीतरी लिहिलेली. वर्ष आहे की गेली माहेरी कोण दोनदा तीनदा कुणकेश्वरच्या यात्रेला येणार आहे डायरेक्ट. हा आता बघत असेल ती व्हिडिओ बघ. वर्षा तू कमेंट दिले कधी येत असतं विचारतं. कुणकेश्वरच्या यात्रेला आम्ही 2 जण भेटू. विनू भावना तू रेसिपी विनू भावा तू रेसिपी मॅगी कर. होय होय मॅगीच करण्याच्या हेतू आहे. मॅगीच करून घालता आमचा बाकी काय नाही करणार. मग मॅगी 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 म्हणजे मॅगी सारखे सगळे पास्ता बिस्ता मी भारी बनवतोय. माणसा तो पास्ता मग दाखवते तुमका. हय जरा साहित्याची गडबड होता म्हणून दाखवलंय नाही. पास्ता बनवता नंदन काय मगाच्या व्हिडिओ दाखवलंय. नंदन अभ्यास करता बाहेर. नंदन थांबा वाईट थांबा. तुम्ही जेवणाच्या याच्यात थांबला तोपर्यंत तुमका कळा घे ह्याक वाट कोणी वाई ह्याक वाट. पुष्पा ताई वांडर राखू कधी जाणार? नाही येत यंदा आमची कर्म इली नाही येत. पण वांडर वाट बघतात पुष्पाची. त्याच्यात पुष्पाचाच आवाज रेकॉर्ड करून ठेव भोंग्यात. मागूया थांब. हा तर आता मी स्वतः लाईव्ह आहे आणि इथे आमची रेसिपी चालू आहे. कोलंबी सुकी कोलंबी मेली पुष्पान का सांगितलं सुकी कोलंबीची फ्राय. ह्याच्यात सुकी कोलंबी कोलंबी मगाशी बाहेर तापत ठेवलेली होती उन्हात. केल्यान माती काल्यान. रेसिपीचं असं नाव माका नाही काय नाव माहिती असा पुष्पाचा म्हणणार. तर ताई अशा प्रकारे रेसिपी कधी बाबा भांडते झाकण कधी काढतं वाट बघतात कोलंबी बुतूर. बस बस आधी बसन घे आरामात. हा तर अशा प्रकारे किती वेळ 5 मिनिटं ठेवला ना आपण पुन्हा ठेवूचा. तर आता मीठ घालणार. तुम्ही चवीनुसार मीठ घाला. आम्ही आमच्या चवीनुसार घालतो. कुवेत वरना व्हिडिओ बघतात बघ. कुवेत हा कुवेत. हा बघ. तर आता चवीनुसार मीठ घाला. कोणाच्या चवीनुसार म्हणजे त्यांच्या चवीनुसार जे खाणारी आहेत त्यांच्या चवीनुसार मीठ घाला. आम्ही आमच्या चवीनुसार घालतो. 1 चमचा 2 चमचे मार फेकून मार. अगोदर मीठ लावलेला. हा बरोबर अगोदर मीठ लावले असल्या कारणाने आम्ही चवीनुसार टाकलेले आहे मीठ. आणि आता ही बघा मस्तपैकी अशी एकजीव करून घेतो. वा शब्द काय सुचतात तू का भारी भारी. आता तसे शब्द सुचतात फक्त माझं मध्येच गडबड होता. कशामुळे जरा बाहेरच्या दुनियेत गेले की तसा होता.
आम्ही टीव्हीवर बघतोय व्हिडिओ हो, बाबा मोठं टीव्हीवर चित्र दिसत असत हा मग काय नाही. हा, जरा वाईट ह्या वाईट झाकण काढता वाईट ठेवता मेली ती कोलबी घुसमटान जीव काढल्यान त्या कोलंबीचो गो खंय जात मीठ वया तकडे मग दे माझ्याकडे हय लोक विचारतात हा. विनू आज काय विनू हे बघा. आज तुझ्या डोक्याला काय डोक्याला ताप झालाय म्हणून ताप होत असेल होय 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 तुमका माहित नाही रेसिपीचे व्हिडिओ मागे आमका किती काय काय करूचा लागतं हा, माईक माईक धरलं. काय म्हणतास काय म्हणणार कसं म्हणजे आज काय असं आज तुमका पुष्पा काय जेवढे प्रश्न विचारू असेल तेवढे सगळे विचारा आज पुष्पाताई सर्वांना दाखवून देणार आहे की स्वयंपाक कोण हात नाही होय होय कोण नाही त्याचा हात धरीत स्वयंपाकात धरला तो वाता नाही तो कोण धरणार नाही हा वातान मेलं म्हणजे तो ए एकदा काय तो त्यांका सांग लोक बाकी वाट बघतात 12चो काय तो पाडो नाही तो 15चो काय तो 15चो पाडो लाईव्ह चालू हा थांब होय का पाडे म्हणा पुष्पा हिला की होय जेवणाचं शाळा चांगलं. जाती आमची हा नाही बघ 15चो पाडो पुष्पाताई नाही, मग पुढच्या टाइमात मध्ये नाही आताच लाईव्हचं मग लाईव्ह बंद करणार मी 15चो पाडो म्हण पटकन जो म्हण तुझ्या लक्षात येत बोल गप्रे आता नको लोक तो रील मध्येच म्हणणार ता असं नाही म्हणणार काय कमेंट आहे माझ्यासाठी हा नाही बाबू तुका कुकिंग मधलं काय माहित नाही कोलंबी शिजापर्यंत म्हण बघ अकडे कर तू आल्यावर कोण कोण सांगतो कुकिंग मधला माहित नाही काय जॉनी बॉय जॉनी बॉय हमारे घर पे आ जाओ कुकिंग में मालूम पड़ जाएगा आपको क्या क्या बनाता हो क्या क्या खाता हो सब मालूम है पता है भात नंतर ठेव तू आधी पटकन बोलतो ना आता नको पुढच्या टाइमात मध्ये हा पाठ करून म्हणशील म्हणजे आज हम आज- हिंदी में बात करने वाले मेरा मूड है आता पुष्पा है जो म्हणजे काय रे समजलं? माका हिंदी हाँ पुष्पा सामने है तो मेरे को फटाफट हिंदी आ जाता है हा परत मला हिंदीची कोणतरी वाट लावतं असं काय नाही एक तुमचं मनोरंजन आणि तुमच्या करमणुकीसाठी बाकी काय नाही एवढाच हेच उद्देश असतात मटनची रेसिपी कधीतरी दाखवा दादा हा हा मटन पुष्पा खात नाही मटन म्हणजे चिकन मटन काय हे दोघवली पण खात नाही त्यामुळे ही रेसिपी तुमका मिळणार नाही चिकनचीच वही असतात तर चिकनची रेसिपी आधी दाखवलेली हा आणि मध्ये मी दाखवीन तुमका चिकन खाने वाला आणि करने वाला हाँ। ये दोन हमारे पास है वो खाने वाला है वो बड़ा छोटा वाला नंदन आणि बनाने वाला है वो भाऊजी हम बनाते हैं हा भाऊजींचे रखो थांब रे कोणतरी माका फोन सिटी मारता सिटी मारता वाईट कोण रे सिटी मारता त्याका सांग लाईव्ह चालू आहे उचलून सांग त्याका खय दिसता कोणतो थांबा हे असे असतात हे लाईव्ह मध्ये माका फोन करतात हे बघा हे असे मुंबईवाले यांका जागे होतात लाईव्ह चालू असताना हे जागे होतात हे बघा लाईव्ह दिसतस रे लाईव्ह दिसतस हा एका खंयतरी पोरगी बघा ह्याचा लग्न करूचा चांगलं जॉब का पोरगो हे बघा पोरगी असली तर सांगा मुंबईत राहता हा पण पोरगे चांगला बघता नाही रिप्लायच नाही कोणाचं ए नंदन नॉट रिचेबल आहे हा. सगळं बिजी आहेत म्हणतं फोन कट हे पुन्हा फोन चल. करणार. कोण ए तकडे जाकान बाहेर काढले हो, थांब रे, थांब. बघते आधी एका चुलीवर एका चुलीवर रे. अरे मगे ते का ए तू मगे या हा तू तक सेटिंग ए मगे कर म्हणून सांगतोय एका असे ठेवचे लागते हे बघा हे असे तर बघा लाईव्ह अरे काय नको कर मी बघते कोण मी बघ जाय बरोबर हा त्याचं क्वालिफिकेशन काय आहे हे लोक विचारतच सांग क्वालिफिकेशन शिक्षण किती झालं काय मेट्रो मध्ये कामाला आहे शिक्षण किती झालं सांग शिक्षण भाई तुका पोरगी विक- बरेच गावतो आमचा मध्ये अरे गेलो तो अभि वो वर्ल्ड वार आहे अभि दोघं जॉईन करतात थांबा, हे दोघं हे असेच पात्र होते हे झोपेत न उठतात नाही जागे होत थांबा ते लाईव्ह बघूनच गेलो तो फोन live केल्यानं बघूनच ते हा करतात.
पुणग्या खाया पूनम मगाच्या लाईव्ह मध्ये होता आता तर बाहेर गेला थांबा. बिझी आहे. पुष्पा चुलीकडे असल्यावर पुणग्या लांब असतात हा या बरोबर असा कारण पुणग्या तकडनं हय बघ हय लोकांमध्ये चॅटिंग चालू झाली कोणतरी कर्जतचो हा त्याच्यानंतर एकाने मेसेज केला गौरव मी पण कर्जतचा आहे. काय झालं, त्यांचं भांडण झालं. आता तुम्ही दोघांनी लुडो खेळा लुडो चालू करा नाही तर लगोरी खेळा. हा अरे हो, हे एका तालाची दुसरं- बाबल्याक बायको शेटी मारता बाबलो ती बायको आहे, नाही हा. ती आता नाही माझी. आता हे दुसरं हा परत काय कोण आता दुसऱ्याने कोणी केल्या ए बाबा पुष्पा चल ये बस पटकन या झाला लाईव्ह बंद करूचा बरंच टाइम झाला तुझा तर बघ कर बंद. कर बंद म्हणजे तू बघ झाला की नाही काय तुझी रेसिपी थांबा मोबाईलच बंद करून टाकते एका वाजत राहून दे. चला थांबा रेसिपीला सुरू. थंडीमध्ये व्हायचं वाईट घेतो. हा. तर बघितलं असाल मित्रांनो आणि बघा आता चुलीवर ठेवलेली 10 मिनिटं झाली ना 10 मिनिटं होत आली आणि आता पुष्पा झाकण काढतात. थांब गो झाकण काढून नको वाईट कॅमेरा जेव्हा करणार तेव्हा तू सांग म्हणून मेनू सांगते मी अशी मारण काढतो मग तू सांगणार सुद्धा एंकर करत या आधीच मीठ घालतं ते मोकळा होतं त्याच्यात मी मेलं माका काळी घालतस तू. तर अशा प्रकारे हे बघा 10 मिनिटं होत आलेली आहेत आणि झाली ना. हा आता जरा बघूया. वास भारी चिलो रे झाली. हे बघा तसं काय रंग येईल बघा. आमचं मालवणी मसालो असल्यावर रेसिपी फिकीच पडतात मसाल्या पुढे आणि त्याच्यात पुष्पा करता म्हणजे एक नंबरच होणार. पुण्य कायच नाही. हसता पटका हसला बघा कसा छान प्रकारे अशी रेसिपी करते आणि थांबा जरा थांबा मध्येच चार्जिंग का लावून कॅमेरा झालेली आहे रेसिपी. झाली. तर खूप चांगल्या प्रकारे काही रेसिपी केली. तर मग आता खाणार तुमचे मिस्टर आल्यावर टेस्ट करणार की मी करू असं काय विचार मी केली तर चालेल. चालेल. माझ्यासाठी भाकरी भाजून ठेवले ना भाकरी आहे वाजली आज. मग काय उपयोग. आज इतके वेळानं फोन लावून बोलावलास नाही भाकरी पण भाजून ठेवलास ना. आज उशीर झाला आज भाकरी ना. तर हे बघा खूप माझ्यासाठी केली आहे ना पण खूप सुंदर प्रकार योकडे जेवकच आहे माझ्यासाठी केल्या म्हणून सांगता. तर ही बघा रेसिपी मस्त रंग भारी येईल अरे खरोखर पुष्पान त्याच्यात स्वाद होता. रंग भरल्यान पुष्पान रेसिपीत रंग भरल्यान मसाला बाजूकच राहुलो. हा मालवणी मसाले बाजूक राहुलो पण पुष्पात त्याच्यात रंग भरल्यान. तर आता ह्यो व्हिडिओ बरोच झालेलो आता 28 मिनिटांपर्यंत गेलो एवढं ऐसून अपलोड पण होणार नाही अपलोड होक टाइम जाता. तर आता हयात थांबाय आज तुमच्यासाठी 2-2 लाईव्ह. रोज लोक म्हणतात की बाबा लाईव्ह कधी येणार पण आज तुमच्यासाठी 2दा आम्ही लाईव्ह लिहिलेला आहोत कारण की आज कारण की आज होतात तसा मगा तो एक वेगळं होतो लाईव्ह मगा तो ठरवलेलं होतो पण त्याच्यात सगळ्यांनी टांग दिल्यानी अर्ध्या लाईव्ह मधनं सगळे पळाले. पण आता ह्यो महत्वाचं होतं व्हिडिओ म्हणून आम्ही लाईव्ह लिहिला. मला पुष्पाताई लय आवडते सगळ्यांनाच आवडते पुष्पाताई लय पण पुष्पाताई हय काय करतात आमका माहिता हाय करता सगळ्यांका. चला पाडू म्हणतो पुढच्या टायमाक म्हणणार पाडू आमच्या गोट्यात ह्या कसा म्हणा पुढच्या टायमाक पुष्पा तुमका पाडू मनान दाखवणार. तर पुढच्या टायमाक आम्ही लाईव्ह लवकरच येऊ जेव्हा मी परत आता गावाक येईन तेव्हा. आता उद्या मी मुंबईत चाललोय तर आतापासून लाईव्ह बंद पण उद्यापासून परवापासून म्हणा तुमका व्हिडिओ रोज रेग्युलर येतील. तोपर्यंत बाय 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 नाईट. शुभरात्री. अजून जेवच आणि गुड नाईट म्हणता काय आम्ही जेवू बसणार आहोत भूक लागली आहे मरणाची. टाइम किती वाजले माझ्या वाटणी भाकरी बाजलेली नाही त्यामुळे ह्यो आता घराकडे जाणार जेवू मी हयच जेवणार आहे. चला आता काय असतात ते कमेंट मी आता सगळे वाचतंय माका टाइम मिळालो नाही. विनू एक तुझ्यावर मधुर आवाजात ब्लॉग मधुर आवाजात नको एक गाणं गाणं नको गाणं ती कशी थांब आमचा मेन गाणं राहुला मेन. पण आता तर पुणग्या असताना मनाक बरा होता पुणग्या नाही जागेवर. आता पुणग्या नसतानाच म्हणा या काय का पुणग्या पिटी पिटी खा. हा आता ह्या लाईव्ह व्हिडिओचा एंड आम्ही करता असं हे चल पुणग्या तकडनं बाहेरसून बघता पुणग्या बघ व्हिडिओ बघो. हा लाईव्ह बघता लाईव्ह आमचा ह्यो लाईव्ह व्हिडिओ आता पुणग्या बघता. आता हयच व्हिडिओ थांबता पण आता व्हिडिओचं एंड आता ह्या गाण्यान करता. ह्या आमचा गाणं नवीन लक्षात ठेवा
पुष्पा तू पण बोलायचा. आपल्याकडे मी गॅस नाही वर गाणं गेला. म्हणत. नाही हा, नाही तर तुझं नाव टाकणार. गाणं मी नाही म्हणत. तू याचं नाव टाकूया काय? गाण्यात. हा कर माका काय तू म्हणतो नाही तर तुझं नाव. नाही ह्याचा टाकूया आज हा. ह्याचा गाणं नाव आज याचा गाणं सॉरी. 1 2 3 स्टार्ट. पुष्पा पिटी पिटी खा ग पुष्पा पिटी पिटी खा ए भंगली तुझी पिटी याच्या गोवान झाडल्यांची टी याच्या गोवान झाडल्यांची टी पुष्पा पिटी पिटी खा तो चिठ्ठी झाडीत की तकडे पिटी करी. चला बाय बाय. तो आता चिठ्ठी लिहून मोठीच पाठवणारा.